मवसाला यांचे जाहीर धम्मदेशना आपल्या सर्वांना ऐकायची आहे. आता समोर कोणी येऊ नका. I want to first thank you for the opportunity. भिकुरी म्हणतात की मला तुम्ही इथे येण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. आता मी मला बाईचं पात्र करावं लागेल. For our abbot. सिस्टर म्हणतात की मी बोलू का नको, कारण तुम्ही असे बोर बोर दिसू लागले म्हणतात. आणि तुम्ही जरा थोडंसं फ्रेश होण्यासाठी थोडं 1 मिनिट उभे राहा बरं जरा जाग्यावर. ज्यांना गुडघ्याचा त्रास असेल त्यांनी बसलं चालेल, पण बाकीच्यांनी उभं राहा. उभं राहून सिस्टरला बघायचं आहे. दिसतात का तुम्हाला? महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, धम्मा ध्वजाचा, धम्मा ध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आता बसा खाली, तोंड बंद, तोंड बंद, अगदी खाली बसा. कोणीही जागा राहू नका. आता अगदी तोंड बंद, आवाज बंद, आणि पाय खाली ठेवून बसू शकता तुम्ही, म्हणजे मांडी घालून बसू शकता. बसा आई, बसा खाली, खाली बसा. आणि कृपा करून येऊ नका इकडे, हा मध्येच येतात नाही ते काही. खाली बसा, खाली बसा. ओ आई खाली बसा. खरंच जायचं असेल ना. Wow. Okay, first I would like to thank you. अगदी प्रथमच मी तुमचे आभार मानते. For allowing me to come back, inviting me to come back and to talk to you about a pretty favorite subject of mine. आणि अजून त्या म्हणतात की मी हे इथे आले, पुन्हा आले आणि आता मी बोलणार आहे त्याच्याबद्दल मला सांगायचं. When I grew up, I did not have a hero. You did not have a hero? I didn't have a hero at What's school. that? You know, the teacher tells you to talk about your hero. I didn't have a hero. ते म्हणतात की मी जेव्हा लहान होते, शाळेत होते, तेव्हा मला काही हिरो वगैरे नाहीत. मी हिरो म्हणजे काय आमच्याकडे मला माहित नाही. त्यामुळे हिरोचा अर्थ असा की शिक्षक विचारतात तिथे विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थी, तुमचा हिरो कोण, म्हणजे तुमचा श्रेष्ठ माणूस कोण, जेव्हा तुम्ही मांडता. I mean, they had Abraham Lincoln जसं की त्या म्हणतात की अब्राहम लिंकनचं नाव तुम्हाला माहित आहे, and Davy Crockett. किंवा डेव्हिड क्रॅकेट. And I never had a hero to talk about. आणि माझ्या मनात किंवा मला काहीच माहित नव्हतं की माझा हिरो कोण. हिरो म्हणजे असे मोठमोठे माणसं, मोठमोठे पुरुष. But now I have Dr. Ambedkar. परंतु नाव आता माझा हिरो जर कोणी असेल, माझा थोर पुरुष जर कोणी असेल तर डॉक्टर बाबासाहेब Ambedkar. आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर. So why do I think he's a hero? आणि मग मला का वाटतं की तो माझा हिरो आहे? Because of all the darkness, of all the war, and of all the insanity of the last century. आणि मग मला बाबासाहेब आंबेडकर हिरो का वाटतं, तर मी जेव्हा मागे जाते भूतकाळात, तर अंधकार असा भूतकाळ मला पाहायला मिळतो. आणि नंतर Of all the people who were wiped out and died, this man lifted up millions of people and made them free. आणि असा आपला भूतकाळ जो अंधकारमय होता आणि जिथे माणसं जिवंत नव्हती, सगळे मेलेल्या अवस्थेत होती, अशा वेळेस I had heard about Gandhi. परंतु ते नंतर सांगतील अशा वेळेस उदाहरण, पण मी गांधीबद्दलही वाचलं असं त्या म्हणतात. I had heard about Nehru. नेहरू बद्दलही मला माहिती आहे, But I never heard about Dr. Ambedkar. परंतु डॉक्टर आंबेडकरांबद्दल मला माहिती नव्हतं. And look at what he did. आणि मग काय केलं त्यांनी? He gave you a dream that became real. आणि डॉक्टर आंबेडकरांनी काय केलं तर मी वाचलं की तुम्हाला त्यांनी खरं स्वप्न दिलं.
by teaching you about Buddhism, he also gave you the way to make your own seed for freedom blossom. आणि मग धम्म देण्याच्या फक्त धम्मच त्याने तुम्हाला दिला नाही, तर तुम्ही असे उज्ज्वल कसे व्हाल आणि तुम्ही खरे माणसं कसे व्हाल, जिवंत कसे व्हाल, हे देखील त्यांनी तुम्हाला शिकवलं. For you, you are the children that the Buddha would have taught. आणि तुम्ही खरे पुत्र आहात किंवा पुत्री आहात ज्यांना धम्म द्यायचा होता. Because even the Four Noble Truths, 4 आर्य सत्य देखील if you really understand them, तुम्हाला जर कळले, they will make the seeds inside you of loving kindness and compassion bloom. एवढं जरी तुम्हाला 4 आर्य सत्य जरी कळलं, तर तुमच्या मनात बुद्धत्वाचं सीड किंवा जे बीज आहे तामुलपणाचं ते तुमच्यात निर्माण होईल. There are 4 seeds that are inside of you. तुमच्यामध्ये 4 प्रकारचे बीज आहेत. The Buddha talked about these seeds being inside of each one of us. आणि ही बीज प्रत्येक माणसात आहेत, प्रत्येक व्यक्तीत आहेत. There is a seed for metta. एक बीज जे आहे ते मेत्ताचं, मैत्रीचं. There is a seed for compassion. दुसरं जे आहे ते पुन्हा मैत्रीचं, त्यापेक्षा मैत्री मोठी. There is a seed for a special kind of joy. आणि तिसऱ्या नंबरचे जे सीड आहे किंवा बीज आहे तुमच्यात, ते स्पेशल पद्धतीचं जे आहे. And when you feel that kind of joy, आणि हे जे आहे जेव्हा तुम्हाला असा आनंद होतो, तसं ते सीड you won't understand it. तुम्हाला ते समजत नाही, कळत नाही, पण Because you will be happier when you succeed instead of when I succeed. आणि मग जेव्हा तुम्हाला कळतं की माझ्यापेक्षा तुम्हीच सक्सीड होता किंवा तुम्ही पुढे जाता. When I came to see you this past year, when I came to visit this country, जेव्हा मी ह्या देशाला भेट द्यायला आले, they took me to see many families of the Dalits. आणि मी अनेक दलितांच्या घरी गेले, जाऊन आले. And what I saw was really a beautiful thing. आणि मी काय पाहिलं असेल तर अतिशय सुंदर अशी गोष्ट पाहिली I त्यांच्यामध्ये. wish that all of you could understand that you have such potential as what I saw. आणि माझी अशी इच्छा आहे की तुमच्यात जे बीज आहेत चांगले चांगुलपणाची, ती तुम्ही वाढवावीत आणि ती मी पाहावी. Because if I went in many houses now, जर मी एवढ्या घरात गेले आतापर्यंत, I would see a father with a PhD. मी अनेक लोकांना पाहिलं की काही लोक PhDs आहेत. I would see a mother with a master's degree. आणि काही आया मी भेटले त्यांना मास्टर डिग्री आहे त्यांच्याकडे. I would see children who were learning trades or they were learning their bachelor's मी अशाही degrees. विद्यार्थ्यांना पाहिलं की जे आता बिझनेसमध्ये शिकत आहेत. Dr. Baba Sahib gave you, Dr. Ambedkar gave you the instructions. He gave you the instructions for you to become educated. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला एवढ्या सगळ्या काही गोष्टी दिल्या की ज्याच्यामुळे तुम्ही असे उच्च पदाला जाऊ शकता. To embrace your freedom. आणि एवढंच नव्हे तर तुम्ही स्वतंत्र कसं व्हाल हे देखील त्यांनी शिकवलं. To take your families and by right to make your dreams come true. आणि बाबासाहेबांनी हे शिकवलं की तुम्ही तुमचे स्वप्न कसे ह्याला आणा, सत्यतेला आणा, उतरवा. Buddha Gautama was doing much the same thing with what he was teaching. आणि भगवान बुद्ध देखील जसं बाबासाहेबांनी शिकवलं आपल्या लोकांना, तसंच भगवान बुद्धाने देखील त्या काळात शिकवलं. The Buddha was an activist. खरं तर भगवान बुद्ध हे ऍक्टिव्हिस्ट होते. He was teaching a different way. परंतु त्यांची शिकवण्याची पद्धत वेगळी होती. Bhante teaches us to open the door to seeing the way that he saw his knowledge and wisdom. आणि भक्तांनी जे तुम्हाला शिकवलं ते त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या शहाणपणातून, त्यांच्या चांगुलपणातून जे त्यांनी मिळवलं ते तुम्हाला सांगितलं. When we look at the 4 seeds I said you have within you, आतापर्यंत मी जे तुम्हाला सांगितलं की तुमच्या 4 बीजे आहेत चांगुलपणाचे. if we practice and learn to develop, आणि जर तुम्ही त्याचा अभ्यास केला आणि त्यांना तुम्ही वाढवलं
metta, the loving kindness, ज्याला आपण मैत्री म्हणतो, karuna, करुणा म्हणतो, the compassion, ह्या कंपॅशन मध्ये येतं, म्हणजे मैत्रीमध्ये येतं. we develop the joy, आणि हे जर आपण आपल्यात वाढवलं तर आपल्यात आपोआपच mudita, आनंद होतो आणि त्याला मुदिता असं म्हटलं जातं. and we develop balance of mind. आणि ह्याच्यामधलं मग आपलं मनाचं आपलं संतुलन होतं. Why are these so important, these 4 pieces? आणि मग ह्या 4 गोष्टी का महत्वाच्या आहेत? Because as you practice metta, जसं तुम्ही मैत्री भावना प्रॅक्टिस करता, all thoughts about ill will toward your fellow man disappear. आणि मग जे काही तुमच्या मनात वाईट चित्ताचे किंवा विचारांचे अनुभव असतील ते तुम्ही फेकून देता. When you practice compassion, परंतु जेव्हा तुम्ही मैत्रीचा भाव तुमच्यात वाढवता, all your thoughts of cruelty will disappear. आणि तुमच्या मनातले मग सगळे जे काही क्रुएल्टीचे किंवा वाईटपणाचे विचार असतील ते निघून जातात. They are naturally abandoned. आणि अर्थातच ते निसर्गतः तुमच्याकडे निघून जातात. The right effort that Bhante spoke about, ज्याच्यामध्ये भक्तांनी सांगितलं की खरा प्रयत्न काय, with the 4 steps he talked about, आणि ज्याच्यामध्ये त्यांनी 4 पायऱ्या सांगितल्या, are vitally important to understand. आणि त्या तुम्ही कशा कराव्यात हे देखील त्यांनी शिकवलं. Because when you practice recognizing an unwholesome and letting that one go, जेव्हा तुमच्या मनात एखादा कुशल अकुशल विचार येतो आणि तो तुम्ही जाऊ द्या असं म्हणता, and you bring up loving kindness or compassion आणि त्या जागी जेव्हा तुम्ही मैत्रीची भावना निर्माण करता to replace it, आणि त्या अकुशल विचाराला तुम्ही कुशल विचाराने तिथे रिप्लेस करता, you are reprogramming your brain. आणि अशा वेळेला तुम्ही तुमचं मन आहे त्याला तुम्ही नवीन पद्धतीने घडवता. Scientists know this. आणि सायंटिस्ट किंवा शास्त्रज्ञांना हे माहीत आहे, Neurologists study this. आणि हे सगळे ते अभ्यास करतात. You know it because your grandmother told you about it. तुम्हाला माहित आहे कारण तुमच्या आज्यांनी किंवा आजींनी तुम्हाला शिकवलेलं आहे, सांगितलेलं You आहे. know it because she told you, don't do that anymore. Your mother doesn't want you to do that anymore. Do this instead. तुम्हाला तुमची आजी किंवा आई तुम्हाला सांगते की हे कर, हे करू नको. And when you taught your children that, आणि मग हे तुम्ही तुमच्या मुलांना जेव्हा शिकवता you are programming their brain. आणि हे जेव्हा तुम्ही करता तर त्यांची जी बुद्धिमत्ता आहे किंवा जे मन आहे त्याला तुम्ही वेगळ्या पद्धतीचं ट्रेनिंग देता. And when you teach them that, their behavior will follow. आणि असं जेव्हा तुम्ही करू लागता तर त्यांचं वागणं बदलू लागते. Because whatever you learn to think and ponder on in your mind, जे काही तुम्ही शिकता किंवा तुमच्या मनात चालतं, that becomes the inclination of your mind. आणि तेच तुमचं मन तशा पद्धतीने तुम्हाला घेऊन जातं. What you do in the present time dictates exactly what will happen in the future. आणि जे वर्तमानात तुमच्यासोबत घडत असतं ते फ्युचरमध्ये किंवा भविष्यात काय होईल ते तुमचं मन तुम्हाला सजेस्ट करतं. If you pick up rods and sticks and weapons and you yell at your neighbor, then what will happen? जर तुमच्या हातात तुम्ही दगड घेतले, काठ्या घेतल्या किंवा दुसरे काही शस्त्र घेतले आणि तुमच्या शेजाऱ्यावर जाऊन गेलात तर काय होईल? They will pick up rods and sticks and weapons and go in after you. तसंच ते देखील त्यांच्या हातात काठ्या घेतील, शस्त्र घेतील, दगड घेतील आणि तुमच्या पद्धतीनेच ते तुमच्याशी वागतील. But there is no need. परंतु याची काही गरज नाही. This is one thing when I read the biography of Dr. Ambedkar. आणि मी हे केव्हा शिकले किंवा माहीत झालं तर जेव्हा मी बाबासाहेब आंबेडकरांचं आत्मचरित्र वाचायला लागले, चरित्र वाचायला लागले तेव्हा Chapter after chapter after chapter. प्रकरणानंतर प्रकरण, प्रकरणानंतर प्रकरण जेव्हा मी शिकायला लागले बाबासाहेबांबद्दल, Frustration after frustration after frustration. आणि ह्याच्यात मग फ्रस्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो ते मला यायला लागलं. You can't sit here. आणि मग एका जागी आपण बसू शकत नाही, You can't walk there. आपण काही चालू शकत नाही, You can't drink here. आपण तिथे काहीच करू शकत नाही. You have to erase who you are. आणि तिथे मग कळतं की आपल्याला आपण कोण आहोत हे आपल्याला कळायला लागतं. And this is the only book I ever read आणि मग ह्या पुस्तकातून जे मी शिकले ते पहिलं पुस्तक आहे की अशा पद्धतीचं पुस्तक मी कधीच वाचलं नव्हतं. that when I got to the end of the book, आणि जेव्हा मी त्या पुस्तकाचा शेवट केला I was really mad.
तेव्हा मी अगदी अस्वस्थ झाले, because he died. कारण तोपर्यंत ते गेले होते. That was the end of the book. त्यांचं परिनिर्वाण झालं He होतं told me that he died. आणि त्या पुस्तकातून मी शिकले की ते नव्हते And आता. I felt like, how could he do that? आणि मग मला वाटलं की कसं काय हे होऊ शकेल. Dr. Avakar should be the example for every one of us. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर आपल्या प्रत्येकासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व असलं पाहिजे. For what? आणि कशासाठी ते? To go into learning Buddhism correctly. आणि मग हे कशासाठी? तर बौद्ध धर्म खरोखर पद्धतीने शिकण्यासाठी. To getting it better organized so we understand how to remember it and live by it and have the good results of it. आणि एवढंच नव्हे तर आपण एकत्र राहून आपल्यात कशी संघटन बांधलं जाईल, आपण कसं चांगलं काम करू, ह्यासाठी ते सगळं करता आलं पाहिजे. So you have these 4 seeds inside you, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्यामध्ये 4 बीज आहेत. and loving kindness will abandon ill will, and compassion will abandon cruelty, आणि ज्याच्यामध्ये मैत्री जर केलं तुम्ही, जर कोणावर प्रेम केलं किंवा अतिशय उत्तम प्रकारची मैत्री जर आपल्या भावना आली तर आपल्यामधली जी क्रुएलिटी आहे, वाईटपणा आहे, क्रूरता आहे, ती निघून जाईल. and you mark my words, when you have that kind of joy, you will not have any discontent at all. आणि म्हणून जेव्हा तुमच्या मनात फक्त आनंदच असेल तर कुठल्याच प्रकारचं दुःख तिथे राहणार नाही. I promise you, if you have 10 beans left on your plate, you're going to share them with someone else. आणि म्हणून मला असं वाटतं की तुमच्या प्लेटमध्ये 10 जरी बीज असतील तर ते तुम्ही वाटून खाल किंवा वाटून द्या. The balance of mind develops, आणि मग ह्याच्यातून तुमची मनाचं संतुलन होत राहील. and then all aversion is abandoned. आणि मग बाकीचे काही वाईट अकुशल विचार असतील ते निघून जातील. But this is really interesting, परंतु हे फार मजेदार आहे. because the Buddha doesn't tell us we have to destroy these things. He tells us if we replace them, these other unwholesome things will be abandoned. आणि भगवान बुद्ध फार मजेदार आहेत. त्यांनी काय केलं तर ह्याला नष्ट करा असं म्हटलं नाही, त्याच्या जागी दुसरी चांगली गोष्ट आणा असं म्हटलेलं आहे. So this was a very gentle teaching. आणि अर्थातच भगवान बुद्धाची ही शिकवण अतिशय अशी भोळी आणि साधी आहे. In fact, this is one of the dilemmas today. आणि खरं म्हणजे तर येस, It was too simple. खरं म्हणजे हे तर इतकं सोपं आहे समजण्यासाठी. We are told in every single tradition that has developed up to today, आतापर्यंत जे काही अनेक ठिकाणी आपल्याला शिकायला मिळते त्यापैकी, and in America that makes 37 different kinds of Buddhism. आणि याच्यामुळे झालं असं की अमेरिकेचा जर विचार केला तर अमेरिकेमध्ये 30 प्रकारचे बौद्ध धर्म पाळला जातो, 30 प्रकारच्या पद्धतीने. But all of those Buddhisms kept one thing the same in every single one. परंतु हे सगळे बौद्ध लोक किंवा सगळ्या बौद्ध संघटना एकच गोष्ट शिकवतात. Sanditiko, Akaliko, Ehipasiko, संधीटिको, अकालिको, येही पस्तिको, ओपनायको, Panaiko, Pachita, Wainitaba, Winuiti. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. Huh? So what does it mean? आणि मग एवढं सगळं तुम्हाला माहिती आहे तर तुम्हाला बाकी समजण्याची गरज काय आहे? We all learn to say it, but what does it mean? आणि मग तुम्हाला एवढंच कळायला पाहिजे की ह्याचा अर्थ काय जर माहित नसेल. Whatever he taught in the beginning was specifically easy to understand. आणि मग जर एवढं शिकवलं गेलं की जे काही आहे ते एवढं सोपं आहे, करण्यासारखं आहे, Immediately effective in life. इतकंच नव्हे तर ते ताबडतोब फळ देणार आहे. So interesting, you wanted to go deeper into it to see how far it goes. आणि मग इंटरेस्टिंग काय गोष्ट आहे की तुम्ही जेव्हा आज शिरायला लागता या गोष्टीच्या, सोपी जरी वाटली तरी किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे. And it was going to be untouched by time. आणि ही अशी गोष्ट आहे की टाइम देखील किंवा वेळ देखील त्याला आवाक्यात धरू शकत नाही. So what does that mean? याचा अर्थ काय? If it's untouched by time, it worked the same way now as it did in the time of the Buddha. आणि याचा अर्थ असा की जे बुद्धाने त्या काळात सांगितलं ते या काळात असेल असा त्याचा अर्थ. We found out this is true. आणि मी त्याचा अर्थ आणि अनुभवलं मी हेच खरं आहे. जे त्यांनी सांगितलं तेव्हा ते आताही खरं आहे. This is the 18th year I've been working on this with Venerable. आणि मी भक्तीची सोबत म्हणजे त्या
मी 18 वर्ष काम करत आहे त्या बंदिजीसोबत. I took robes in 2006. This is the 12th year and I keep going. आणि माझं हे 12वं वर्ष आहे. But why? 2006 मध्ये मी भिक्खुनी झाले. But why? पण तू काय का Because I like to see you smile. हे काय झालं शिव मी I like to see you discover what was so simple about it. मला 12 वर्ष भिक्खुनी म्हणून झालेत आणि मी का झाले भिक्खुनी आणि का आतापर्यंत भिक्खुनी आहे तर तुम्ही सुखी व्हावं, तुम्हाला सुखी पाहावं त्याच्यासाठी मी भिक्खुनी झाले. भिक्खू असतो तरी याचं सांगत आहे मी. मला भिक्खुनी म्हणाल. By going back into the actual words that the Buddha taught. आणि मग हे सगळं होत असताना मी ते शिकले जे भगवान बुद्धाने सांगितलं. Although there are some good points in the commentaries. आणि अर्थातच कॉमेंटरी मध्ये जरी काही महत्वाचे शब्द असले तरी The commentaries have a habit of separating things, separating the parts. आणि काही गोष्टी त्याच्यात अशा आहेत की आपल्याला वेगळ्या देखील दिसतात. It's very important पण तू त्या माहित होणं फार महत्वाचं आहे. that we remember long ago there were teachers who talked about the Dhamma cloth. आणि मग त्याच्यामधून आपल्याला असं दिसतं की प्रत्येकाने धम्म कसं शिकवलं. A cloth is something we make on a loom. We make the cloth, we weave the cloth, right? Cloth. Weave a cloth. सिस्टर म्हणतात की तुम्हाला माहित आहे की तुम्ही कपडा कसा विणता किंवा कपडा कसा ठेवता. And the thing about today's Buddhism is we have all of the pieces, all of the parts. धम्माचा विचार केला तर भगवान बुद्धाच्या काळापासून ते आतापर्यंत that we need in order to make this cloth again, weave it again on a loom. म्हणजे भगवान बुद्धाच्या काळापासून आतापर्यंत जर पाहिलं आपण आपल्या कपड्याची अवस्था कसा बदलत गेला तर ती अवस्था समजून घेऊन तो एकत्र कसा करता येईल, तो एक संघ एक अंग कसा कपडा होईल ते तुम्ही करता आलं पाहिजे. तुम्हाला ते करता पाहिजे. But a lot of pieces are a little bit blurred because they have been pieces not connected for so long. होतं असं सिस्टर म्हणतात की तुम्हाला अनेक वर्षापासून धम्म हा वेगळ्या पद्धतीने तुम्ही पाहता, त्याला एक अंग किंवा एक संघ असं पाहत नाही. And the Sangha will suffer with this आणि त्याच्यामुळे आपण दुखी आहोत. if we cannot reclaim this Dhamma cloth. जर आपल्याला धम्माचा हा कपडा एकच दिसला नाही, त्याचे तुकडे तुकडे दिसले तर आपल्याला सुखाची प्राप्ती होणार नाही. When I look out here, I see मी many, जेव्हा many fine तुमच्याकडे Buddhists. पाहते तेव्हा But where are the teenagers? आणि कुठे लहान लहान मुलं मग Where is their curiosity? आणि जे तरणे मुलं मुली आहेत ती कुठे आहेत. When I taught for 2 years in Sunday school in Sri Lanka, I taught classes and I asked my oldest class a question. आणि मी श्रीलंकेमध्ये 3 वर्ष शिकवत होते मुलांना आणि मी त्यांना प्रश्न विचारते. And out of 14 children, आता 14 विद्यार्थी जे आहेत 12 of those children told me something. त्यापैकी 12 विद्यार्थ्यांनी मला सांगितलं काहीतरी. They don't want to remain Buddhist. They don't want to remain Buddhists. त्यांनी सांगितलं मला 14 पैकी 12 पोरांनी की आम्हाला बौद्ध राहायचं नाही. They don't look ahead to be Buddhists. त्यांना बौद्ध बनण्याची दृष्टीच नाही. And me, I was a Christian for 50 years. परंतु माझं उदाहरण घ्या, मी माझ्या जन्मापासून ख्रिश्चन होते. The answers are not there. परंतु मला ख्रिश्चनिटीमध्ये किंवा ख्रिश्चन धर्मात उत्तर मिळालं नाही. The answers are here. आणि ते उत्तर इथे मला पाहायला मिळतात. I have been in corporate placement मी in अनेक business. कंपन्यांमध्ये मोठी ऑफिसर होते, मोठी म्हणजे खूपच मोठी. I understand what's needed out there for people to put people to work. त्या माझ्या अनुभवातून मला माहित आहे की लोकांनी काम कसं करावं आणि कसं काम करून घ्यावं. And I can see the problem of the mental health community. I can see the problem of frustration and sadness. आणि मग अशा माझ्या अनुभवातून मी ओळखलं की लोकांच्याकडे मानसिक असो किंवा शारीरिक असो अनेक प्रकारचे प्रश्न त्यांच्याकडे असतात. In every industrialized
nation in the world, आणि right? हे फक्त इथेच नाही तर जे कोणता देश इंडस्ट्रियलाइज झालेला आहे किंवा जिथे कारखाने आले, सुबत्ता आली, तिथे देखील मी हे पाहिलेलं आहे. 4 out of 5 people are walking around on the street taking pills for depression. 5 पैकी 4 लोक गोळ्या घेतात, गोळ्या खातात. कशासाठी? चांगलं राहावं म्हणून. Anxiety, आणि त्याच्यात अर्थातच एन्झायटी असेल, आपलं मनचित्त चांगलं राहत नसेल, stress disorders, आणि विवंचना असेल, स्ट्रेस असेल, panic attacks, आणि दुःख असेल, all of these things. ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिल्या. And the Buddha gives you answers for it. आणि ह्या सगळ्या गोष्टींना भगवान बुद्ध उत्तर देतात. But right now, it's fractionalized. परंतु आता आपल्याला दिसतं की या सगळ्या गोष्टी अशा डिवाइड झालेल्या आहेत. Now, let me try to talk to you a little bit about one of the most difficult points that are happening here today all over the world in Buddhism. आणि मला एक गोष्ट आता सांगायची आहे की इथे मी सांगू शकेन आणि मी ते पाहत आहे की बौद्ध धर्माचं काय होत आहे. The Four Noble Truths have been corrupted. मला हे दिसतं, मला हे समजतं की 4 आर्य सत्य त्याच्यात भेसळ केली गेलेली आहे. And this is very disturbing to me. आणि मग ही भेसळ मी जेव्हा पाहते तेव्हा मला फार दुःख होते. I don't know how it happened, आणि मला माहित नाही की भेसळ का. but I just read some of Dr. Ambekar's books where actually he received it back then. So we're going back to the 1930s for this corruption. मग मी हे कुठे वाचलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलं ते वाचल्यानंतर मला लक्षात आलं की 1930 पासून जे काही करप्शन आलं किंवा त्याच्या अगोदरची धम्मामध्ये ते मला लक्षात यायला लागलं. So I'm going to explain to you what's been done. I need you to listen very carefully because this is about English. बाई काही पाणी पिऊ देत नाही. हा, but they was better than you because you allowed me to drink at least on this stuff. Okay. Ready? सिस्टर म्हणतात की माझ्या या सगळ्या अनुभवातून मी जेव्हा फिरते, पाहते, बाबासाहेबांना वाचते तेव्हा You need to write this down. If you have a way to write it down, you तुमच्याकडे need to जर write it वही down. पुस्तक असेल, पेन असेल तर लिहा मी काय म्हणते ते. The original Four Noble Truths. I'm going to give them to you first. त्या 4 आर्य सत्य सांगितले आणि मग ते तुम्हाला सांगतात ते. There is suffering. That's number 1. आणि तुम्हाला माहित आहे की 4 आर्य सत्य म्हणजे काय. पहिलं सत्य आर्य सत्यामधलं की दुःख आहे. That's all. There is suffering. फक्त दुःख आहे, एक पहिलं. The second one is there is a cause of suffering. आणि दुसरं म्हणजे त्या दुःखाला कारण आहे. The third one is there is a cessation of suffering. आणि तिसरं आर्य सत्य की ह्या दुःखाला नष्ट करता येते. The fourth one is there is a path to the cessation of आणि suffering. चौथं आर्य सत्य की ह्या दुःखाला नष्ट करण्याचा मार्ग देखील आहे. Now we're all sitting up here as monks and we're thinking we know that's what these are. But I want you all to listen very carefully now. सिस्टर म्हणतात हे भजते नो जे मागे बसते पुरा खेळू नका त्यांना थांबव. Because सिस्टर म्हणतात yeah. सिस्टर म्हणतात की ते सगळे भंते I'm sorry. सिस्टर म्हणतात की ते सगळे भंते बसलेले आहेत तर त्यांनी लक्षात मन देऊन ऐकावं की 4 आर्य सत्य काय आहेत. त्यांनाही माहित नसते, लहान लहान पोर आहेत मागे तर काय. Yeah, because it's important. You never point at a monk. आणि भंतेनी म्हटलं की तुम्ही भंते कधी बोट दाखवून असं बोलू नये. ह्यांना म्हटलं ह्या भंतेंनी हा मी तसं दाखवू नये त्यांनी तसं दाखवू नये. You always do this. परंतु जरी ह्या मी करत असतो तर आम्ही करत नाही, पण तुम्ही हे कोणी करू नये. Okay, now I'm going to show you what's being written. परंतु काय सांगते मी ते ऐका. The first one has been changed. पहिलं बदललं, पहिलं आर्य सत्य आहे त्याच्यात भेसळ घातलेली. Now they say life is suffering. आता पहिलं आर्य सत्य वेगळ्याच पद्धतीने म्हटलं जातं की जीवन हे दुःखमय आहे. Now what's the difference? पण याच्यात फरक काय.
So I asked a lot of very important monks once, and they all said to me there was no difference. आणि मी बऱ्याच भिक्खूंना विचारलं की याच्यात काही फरक आहे काय, तर ते म्हणतात नाही नाही काही फरक नाही. But I'm an English speaker, परंतु मी इंग्लिश बाई आहे, इंग्लिश बोलणारी आहे, and I know there's a difference. आणि मला माहित आहे, मला त्या भाषेचं ज्ञान आहे, आणि म्हणून मला माहित आहे की त्याच्यात फरक आहे. When I tell you मी जेव्हा तुम्हाला सांगते there is suffering, दुःख आहे, that's what Siddhartha heard. There is suffering, and he decided to find out what the suffering was. आणि मग हेच सत्य आहे हे शोधण्यासाठी हे बनते निघाले. And he went and investigated it very carefully. आणि मग तुमच्या माध्यमातून ते शोधतात त्या सत्याला. And he told us about it in the Majjhima Nikaya, Samyutta Nikaya, Digha Nikaya, exactly what the suffering is and how it works. आणि मध्यम निकाय असो की दिघ निकाय असो की अजून कुठला निकाय असो त्याच्यामध्ये हाच अर्थ सांगितलेला आहे. But परंतु if जर the first one was life is suffering, जर पहिलं आहे सत्य जे आहे की जीवनच दुःख आहे, he would have taken Yasodhara and gone for a vacation. He wouldn't have gone on a search at all. आणि मग हे जर तुम्ही असंच घेतलं की दुःखच आहे तर तुम्ही कुठल्याही पिकनिकवर गेले नसते, कुठलंच चांगलं काम केलं नसतं किंवा कुठलंच आनंदमयी असं वातावरणात तुम्ही गेले नसते. तर दुःख आहे म्हणून. Yeah, because if he was told all of life is suffering, जर तुम्हाला शिकवलं गेलं की सगळं जीवन दुःखमय आहे, just suffering, फक्त दुःख आहे, suffering when you have the baby, आणि सफरिंग मध्ये जेव्हा तुम्हाला मुलगा ते बाळ होते ते दुःख, suffering and no happiness, just suffering, आणि जेव्हा तुम्ही वाढता तेव्हाही दुःख, no matter how good it gets, when it falls away, it's going to be all suffering. मग काही चांगलं तुमच्या जीवनात सगळं दुःखच आहे असं जर वाटलं, If that's what it was, आणि असं जर असेल, why did the Buddha even come? आणि मग बुद्ध देखील कशाला येतात. And this is what caused Buddhism to be called pessimistic. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला अशा पद्धतीने लोकांनी जाणल्यामुळे बुद्धिझमला किंवा बौद्ध धर्माला वेगळ्या पद्धतीने लोकांनी ग्लानी आणली. If somebody changes the first noble truth on you, जर पहिलं जर आर्य सत्य बिघडवलं कोणी, you say, wait a minute, very quietly. आणि असं जर तुमच्या समोर होत असेल तर तुम्ही म्हणावं की थांब जरा, That's not what the Buddha said. हे बुद्धाने नाही सांगितलं. He said there is suffering. त्यांनी सांगितलं की हो दुःख आहे, And then he took a walk for 6.5 years to find out what आणि it मग was. दुःख आहे म्हणून ते 6 वर्ष त्या दुःखाचं कारण शोधण्यात फिरतात किंवा आपली एनर्जी ऊर्जा खर्च करतात. Okay? The second one was there is a cause. आणि दुसरं असं की दुःखाचं कारण आहे भगवान बुद्ध सांगतात. But now they changed that. आणि आता लोकांनी तेही बदलवलं. And now they just simply say the cause of suffering is desire. आणि मग ते पहिलं सोडून देतात भगवान बुद्धाने शिकवलेलं, परंतु आता फक्त दुःखाचं कारण काय तर फक्त इच्छा, तुम्हाला इच्छा आहेत म्हणून दुःख आहे असंच म्हटलं जातं. But wait a minute. आणि मग आपण डोकं खाजवायला लागतो. Aren't there two different kinds of desire? मी शोधते की किती प्रकारचे डिझायर्स आहेत, इच्छा आहेत. Did you desire to be a good mother? तुम्ही चांगली आई व्हावं असं तुम्हाला वाटतं. Do you desire to have a good marriage? तुम्हाला तुमचं लग्न, तुम्ही नाही हा, तुमचं लग्न चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटते म्हातारे समोर. Do you desire to do well in school? आणि तुम्हाला चांगल्या शाळेत जावं वाटते असं नाही का वाटत. So something's wrong here. आणि असं असेल बघूया काय काहीतरी चुकल्यासारखं होतं. I might be wrong on this, but I've asked some Pali scholars about this, but the word chanda used to mean wholesome desire, and then it was changed later to mean unwholesome desire as well. But chanda can mean wholesome desire, and chanda was a good thing. समजलं ना? समजलं काय? बरं मग मी सांगतो. ते छंद म्हटलं, शब्द छंद वापरला त्यांनी, पण छंद म्हणजे लोक वाईट अर्थानेच घेतात. छंदाचा अर्थ कुशल कर्म असा देखील होतो, ते लोक समजतच नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. So you see, these pieces are getting mixed up. आणि म्हणून शिकवण ही बऱ्याच बाबतीत मिक्स्ड करून सांगितली जाते, बरोबर सांगत नाहीत लोक.
The third one was there is a cessation of suffering. आणि तिसरं जे आर्य सत्य आहे ते म्हणजे की दुःख नष्ट करता येते. But in an orientation booklet that was written for a hospital, how you're supposed to treat your patients, different religions, goes to 30,000 people, all the employees, and they told them that yeah. आय सेड मी त्याला म्हटलं मीच ऐकत आहे तर सांगू काय मग त्यांचं लक्षात आलं की ठीक आहे. Okay, see, ते म्हणतात की तिसरं आर्य जे सत्य आहे ते वेगळ्या पद्धतीने लोक सांगतात. मला तर खूप मोठा अनुभव आहे इंडस्ट्रीचा. त्या मुख्य होत्या 10-12 इंडस्ट्रीच्या आणि त्याच्यातून त्यांनी लोकांच्या अनुभवात येस काय झालं तुमचा काही प्रॉब्लेम आहे का? थोडं मागे घ्या ना ते. नो प्रॉब्लेम, तुम्ही तिथं बसा. तुम्ही बसा, आम्हाला ऊन नाही लागत. बाहेर व्हा, तुम्ही तिथं ऊन लागत. कोणाला ऊन लागते भगवान? सगळ्यांना सावलीत आहे, त्यांना ऊनच लागत नाही, उलट बरं वाटत आहे. ते सावलीतून आले तिकडून. so okay, let's try again. Okay, the man in the hospital wrote the booklet for एका माणसाने हॉस्पिटलमध्ये एक पुस्तक लिहिलं for all the people that worked in 30 hospitals. आणि जेवढे काही 30 हॉस्पिटल मधले लोक आहेत So त्यांच्याबद्दल. that meant 30,000 people in Chicago. आणि म्हणून शिकागोच्या 30,000 म्हणजे 30,000 they received this book, and it told them that the cessation of suffering is possible if you desire absolutely nothing. आणि जर दुःखाबद्दल तुम्ही विचारच केला नाही तर दुःख आपोआप नष्ट होते असं त्यांचं म्हणणं आहे. हे बघा बंदेंना विचारलं मी, त्यांनी असं हात लावलं, म्हटलं तुम्हाला ऊन लागत आहे काय असं लोकांना वाटत आहे तर ते म्हणतात नाही नाही ठीक आहे मी असा हात ठेवला फक्त. I'm fine. आय एम फाईन म्हणजे मी ठीक आहे काळजी नका करू. ठीक आहे आता इकडे पाहू नका, कधी कधी पहा पण इकडे बघा. Okay, now for those of you who don't understand how this is a problem, आणि मग हे तिसरं आर्य सत्य ज्यांना समजत नाही ते जर समजून घ्यायचं असेल तर असं समजून घ्या. I want to just tell you what happened to a friend of mine. आणि मी तुम्हाला सांगते की माझ्या उदाहरणातून की माझ्या एका मित्राचं उदाहरण देईन. The mother took the daughter to the temple in Greensboro, North Carolina. आणि नॉर्थ कॅरोलिनाच्या ग्रीन्सबर्ग मध्ये It's a Thai temple in North Carolina. नॉर्थ कॅरोलिनाच्या थाय टेम्पल मध्ये एक आई एका मुलीला घेऊन जाते म्हणजे तिच्या मुलीला. And the daughter was 13 years old. आणि ही मुलगी 13 वर्षाची असते. And she agreed to go to the temple and listen to the abbot talk about the Four Noble Truths and the आणि Eightfold ही जी Path. मुलगी आई सोबत जाते तिने आईला म्हटले असते की ठीक आहे मी तुझ्या सोबत येते त्या देवळात किंवा त्या चर्च मध्ये आणि ऐकेल मी त्यांचं. But when she got there with her mother, पण जेव्हा ती आपल्या आईसोबत ती तिथे गेली she sat next to her mother and listened to the abbot tell her this Four Noble Truths. आणि मग जेव्हा ती मुलगी आपल्या आईसोबत बसून त्या भिक्खूचं ऐकते त्या थाय मॉनेस्ट्री मधल्या तर ती काय म्हणते. And when the abbot explained that life is suffering, आणि मग इथे तो भिक्खू त्या पोरीला सांगतो किंवा तिथल्या लोकांना की जीवन हे फक्त दुःखमय आहे. the cause is desire and the solution is to desire nothing. आणि मग त्याचं कारण फक्त इच्छा आहे आणि इच्छा जर नाही धरली तर ते दुःख नष्ट होते. She looked at her mother and said, "Don't ever bring me to this temple आणि मग again." ही मुलगी आपल्या आईकडे बघते जसं मी तुमची मुलगी Yeah, don't आपल्या ever. आईकडे बघते आणि ती म्हणते की हे म्हणजे हे आई मला ह्या विहारात आता दुसऱ्यांना आणू नको. Next time I'm going to the mall for shoes with आणि my friends. पुढच्या वेळेला मला काही इथे घेऊन येऊ नको, मला शूज विकत घ्यायला जायचे I'm not going to the temple anymore. आणि आता याच्यानंतर विहारात मी कधीही जाणार नाही अशी ती मुलगी आईला म्हणते. And it's important to understand she was given the wrong instructions. ह्याचा अर्थ असा की त्या पोरीला असं वाटलं की मला धम्म चुकीच्या पद्धतीने शिकवला जात आहे. And by explaining the Four Noble Truths this way, this
this daughter and her brother will never go to the आणि temple. अशा पद्धतीने विहारात जर धम्म शिकवला गेला किंवा 4 आर्य शिकवलं गेले तर कोणताही मुलगा किंवा मुलगी विहारात जाणार नाही. The biggest service we can do our children and ourselves is to remember that these 4 noble truths are very special. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने आणि आपल्या मुलांनी देखील हे 4 आर्य सत्य अतिशय चांगल्या पद्धतीने शिकून घ्यायला पाहिजे आणि खऱ्या पद्धतीने शिकून. They're very simple, ते अर्थात फार सोपे आहे, and if you use them properly पण त्यांना जर तुम्ही योग्य पद्धतीने त्याचा उपयोग केला तरच. and live by the directions you learn in the Eightfold Path, आणि जर अष्टांग मार्गाच्या त्या माध्यमातून तुम्ही हे फॉलो केलं किंवा आचरणात आणले तरच you can become free of suffering. तरच तुमची दुःखातून मुक्तता होईल. You don't have to die to get to heaven. तुम्हाला स्वर्गात जाण्यासाठी मरण्याची गरज नाही. You have a choice to make heaven or hell every day that you are living. तुम्ही रोज जीवन जगत असताना स्वर्ग किंवा नरक तुम्हीच निर्माण करता. You choose what you're going to think about. You're responsible for your suffering. तुम्ही तेच निवडता जे तुम्हाला आवडते किंवा वाटते आणि म्हणून तुमच्या कर्तृत्वासाठी किंवा कर्मासाठी तुम्हीच रिस्पॉन्सिबल आहे, तुम्ही जबाबदार आहे. And this is one thing that Dr. Ambekar really understood. If he gave you Buddhism, आणि हेच बाबासाहेबांनी ओळखलं जे तुम्हाला कळायला पाहिजे की तुम्हाला बौद्ध धर्म त्यांनी का दिला. he was giving you a gradual way out of suffering. आणि मग बाबासाहेबांनी ह्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या दुःखातून तुमची मुक्तता कशी होईल हे तुम्हाला विशिष्ट पद्धतीने शिकवलं. Because he found out that the Buddha teaches with a very clear basis and set of knowledge, and he gives you an antidote for the suffering. आणि म्हणून बाबासाहेबांच्याकडे आपण लक्ष दिलं, बाबासाहेबांच्या पद्धतीने तुम्ही विचार केला तर आपले दुःख नष्ट कसं होईल हे बाबासाहेबांनी अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला धम्मात शिकवलेलं आहे. The antidote for the suffering is to practice by letting things go and replacing them with wholesome things. आणि म्हणून बाबासाहेबांनी ते शिकवलं की दुःख कसं नष्ट होईल. दुःख नष्ट करण्यासाठी दुःख नष्ट होण्याच्या ज्या बाबी आहेत त्या तुम्ही केल्या पाहिजेत. Not to take things personally. आणि म्हणून स्वतः पर्सनली किंवा स्वतःला न लावून घेता When your thoughts, your words, and your deeds come up negatively, to let them go. जर तुमच्या मनात जर अकुशल भावना येत असतील किंवा वैचार येत असतील तर त्यांना जाऊ दे. And to always embrace loving kindness, compassion. आणि त्याच्या जागी नेहमी करुणा, कंपॅशन, दया, माया ह्या गोष्टी येऊ दे. And share the joy and the balance. आणि with अशा your पद्धतीने family. सुख आणि दुःखात बॅलन्स ठेवा, संतुलित ठेवा. And in this way, all that Dr. Ambekar did आणि अशाच पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी केलं can come to fruition. आणि त्यामुळे आता ते पाहतात की हे सगळे त्यांचे फळ तुम्हाला पाहायला मिळत आहे. And all of the solution to suffering is equally possible for men and for women alike. आणि म्हणून बाबासाहेबांचं म्हणणं आहे की जसं पूर्ण स्त्री आणि पुरुषासाठी दुःख कसं नष्ट होईल ह्याचं जे सोल्युशन आहे किंवा मार्ग आहे तो सोपा आणि तो एकच आहे. There is no blockage, मध्ये काहीच नाही, no barriers. मध्ये काही बॅरियर नाही. It is an open way for the intelligence and brightness of women and of men. आणि मग मनुष्य स्त्री असो किंवा पुरुष असो त्यांच्यासाठी हा रस्ता अगदी मोकळा आहे, शुद्ध आहे आणि क्लिअर आहे, पारदर्शक आहे. To find the solutions that are needed आणि जे सोल्युशन किंवा जे आन्सर in teaching Buddhism जे तुम्हाला पाहिजे धम्म शिकण्यासाठी and in supporting the आणि country. शिकवण्यासाठी. येस, Sadhu, sadhu, sadhu. शिष्य म्हणतात साधू साधू साधू, हेच तुम्ही केलं पाहिजे. One last thing. पण एक गोष्ट अजून ना, Jai Bhim. ठीक आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये सिस्टरने आपल्या सर्वांना हा विषय 4 आर्य सत्य सांगितला. एक मिनिट, आय एम सॉरी. तुम्हाला असं वाटत असेल की ते भंते का बोलले नाहीत, तर त्याचं उत्तर आणि मग भंते बोलतील. ते भंते म्हणाले की मी पुढच्या वर्षी येईन आणि मग खूप बोलेल. आताच तेव्हाच आहे. हा, ते मला कानात सांगितलं होतं येताना.
ते म्हणतात हो हो म्हटलं ना बघा ते म्हणतात तुमच्या मनात जर प्रश्न असेल की त्यांना का बोलू दिलं नाही त्यांना बोलू दिलं नाही असं नाही तर ते म्हणाले मी पुढच्या वर्षी 2 वर्षाचं बोलेन हेच म्हणते येस. तर असो या ठिकाणी भंते धम्मतिस्सजी यांचं धम्मदेशना होईल. त्या अगोदर नीता पट्टेकर असतील त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. नीता पट्टेकर जे बुद्धगयेचा टूर काढतात नीता पट्टेकर जिथे कुठे असतील त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. असो